सत्ता संघर्षाचा महाफैसला। एकंदरीत काय वातावरण आहे? तुम्ही विजयी झालात, काय सांगाल? सर्वप्रथम सर्वच माझे मतदार आहेत त्यांचे मी आभार मानते की हे सगळं श्रेय त्यांचं आहे आणि मी माझ्या विजयाचं सर्व श्रेय माझ्या मतदारांना देऊ इच्छिते। प्रथम विजयी आनंद उत्सव दिसतोय तुमच्या प्रभागामध्ये। काही मत विरोधकांनाही जास्त आहेत, काय सांगाल? नाही, शेवटी ते मतदारांवर अवलंबून आहे। आम्ही आमच्या परीने काम केलेलं आहे। गेली 5 वर्ष 7.5 वर्ष म्हणशील तरी आम्ही काम केलेलं आहे। तरी पण मतदारांवर शेवटी आपलं हे असतं। मला एवढंच वाटतं की ज्या अर्थी मी विजयी झालेले आहे त्या अर्थी मतदारांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता, म्हणून मी हे यश प्राप्त करू शकले। कसा आनंद उत्सव साजरा? पुढचे रिझल्ट येऊ देत, मग आनंद उत्सव पुढचे रिझल्ट येऊ देत, आनंद उत्सव साजरा करू असे वाटतं। प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार, काय सांगाल? विजय झाला, काय आनंद झाला आहे, भरपूर आनंद होतो आहे। महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझ्या 2 वॉर्डमधील उमेदवारांनी जो राणेसाहेबांवर आणि माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते। तसेच नगराध्यक्षांनाही त्यांनी चांगली साथ दिली माझ्या वॉर्डमध्ये। तुमच्या वॉर्डमध्ये नगराध्यक्षांना किती मतं पडली? 90 मतं पडली। 90 लीडने पुढे आहेत। 90 लीडने पुढे। काय एकंदरीत जे मतदार आहेत त्यांना सांगाल? मतदारांना एवढंच सांगेन मी की जो तुम्ही विश्वास दाखवला आहे माझ्यावर, राणेसाहेबांवर म्हणा किंवा नगराध्यक्षांवर म्हणा, तो आम्ही नक्कीच पुढे सार्थ केला। ठीक, ओके, धन्यवाद। यानंतर प्रभाग 1चे उमेदवार आहेत राकेश राणे, हे देखील आलेले आहेत। हे विजयी झाले आहेत, राकेश राणे हे विजयी झाले। साहेब, विजय झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया काय? नाही, नक्कीच खूप आनंद आहे। नगराध्यक्षही आमचे विजयी होणार आहेत। किती मतं तुम्हाला पडली आहेत? आनंद उत्सव कसा असेल? 444 मतं मिळाली आहेत। 444 मतं मिळाली। हो, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, काय सांगाल? नाही, नक्कीच नगराध्यक्ष आल्यानंतर आमचा उत्साह अजून दुगणा होईल त्याचा। नगराध्यक्ष हे देखील आपले विजय होतं सांगताय, काय त्यांच्याबद्दल? काय म्हणते? नगराध्यक्षांबद्दल काय सांगाल? नाही, नक्कीच आमची नगराध्यक्षाची सीट बहुमताने निवडून येणार आहे।